गुड मॉर्निंग एव्हरीवन. माझं नाव आनंद माळी. सो आपण आता आपलं सेकंड इयरचे मॅथ सेशन्स स्टार्ट करत आहोत. कोरोना सिच्युएशनमुळं आपल्याला लाईव्ह सेशन्स आपले कंटिन्यू करता येत नाही आहे किंवा आपले लेक्चर्स आपल्याला स्टार्ट करता येत नाही आहे. तर आपण आता ह्या माध्यमातून भेटत जाऊ. रादर आता we'll just have to we'll start our interactions through our through our online sessions. सो ही प्रोसेस तुम्हाला आधी कळवून देतो की एक्झॅक्टली लाईव्ह सेशन्स हे जे ऑनलाईन सेशन्स होणार आहेत ते कशा पद्धतीने होणार आहेत किंवा तुम्हाला ते कसे प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो यू विल बी गेटिंग ऑल दिस थ्रू आर वेबसाईट. आपल्या कॉलेजच्या वेबसाईटवरून तुम्हाला हे लेक्चर्स बघता येतील. आपण फर्स्ट इयर मॅथमॅटिक्स हे खूप चांगल्या पद्धतीने कंप्लीट केलं होतं. त्यात आपण कॅल्क्युलस सेक्शन मी घेतला होता तुमचा, म्हणजे मीच तो आता सेकंड इयरला कंटिन्यू करणार आहे. सो काही वेळ न घालवता विल स्टार्ट आवर सेशन्स. ॲट एनी पॉईंट सेशन स्टार्ट करायच्या आधी काही गोष्टी, ॲट एनी पॉईंट जर तुम्हाला वाटत असेल की कोणत्याही प्रकारचा डाऊट आहे किंवा तुम्हाला हे कन्सेप्ट कळालेला नाही आहे, तर तुम्ही तो पॉईंट किंवा तो सेक्शन एक पेपरवर नोट डाऊन करा आणि ॲट द एंड ऑफ द सेशन जेव्हा सेशन कंप्लीट होईल तुमचे जेही पॉईंट्स होतील, जेही रादर तुम्हाला काही समजलं नाही आहे किंवा तुम्हाला कोणत्या कन्सेप्टमध्ये कोणता डाऊट आहे, तर तुम्ही ते सगळं एका नोटबुकवर तुम्ही एक नोट डाऊन करून ठेवा. अँड ते नंतर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मला सगळे डाऊट्स म्हणजे आपण क्लिअर करू. तुम्हाला जर वाटत असेल की म्हणजे बरेच डाऊट्स आहेत किंवा म्हणजे बऱ्याच जणांना बरेच डाऊट्स आहेत, तर आपण ते ग्रुपवर डिस्कस करू. त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला जर वाटेल तर आपण गुगल मीट्स किंवा झूम मीटिंग्स अरेंज करू. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्या सेशन्समध्ये मॅथ्स असा सब्जेक्ट आहे की मी तुम्हाला काही थिओरॉटिकल लेक्चर्स देत नाही आहे की मी फक्त बोलत जाईल आणि तुम्ही ते सगळं ग्रास्प करत जाल, तसं नाही आहे. तर मी ॲट एनी म्हणजे मी जेही शिकवेल ते तुम्हाला कंपल्सरी तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचं आहे. जोही कन्सेप्ट मी इथं शिकवेल तो तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये एक नोट्स टाईप बनवून घ्यायचं आहे आणि म्हणजे जेही आपण क्वेश्चन्स इथं सॉल्व करू तेही तुम्हाला चांगल्या पद्धतीने नोट्स बनवायचे आणि ते नोट्स मग आपण इव्हॅल्युएट करू की म्हणजे how much you have understand. So from my lectures that I'll get to know. Okay, so let us begin with our mathematics sessions. So I'll be teaching you आपला जो सब्जेक्ट आहे that is calculus of several variables. तर सगळ्यात आधी आपण यातल्या हा जो सब्जेक्ट आपण शिकणार आहोत, जे पुढचे 6 युनिट्स आहेत जे तुम्हाला या सब्जेक्ट्सनी म्हणजे या टॉपिकनी गो थ्रू करायचे, आपण त्याचा एक छोटासा ओव्हरव्ह्यू घेऊन की एक्झॅक्टली काय या सब्जेक्टची जी टायटल आहे त्या टायटलचं अर्थ काय ते आपण समजून घेऊ. ठीक आहे. सगळ्यात आधी कॅल्क्युलस म्हणजे काय, थोडं मोठ्या अक्षरात लिहू आपण. सो कॅल्क्युलस म्हणजे काय? कॅल्क्युलस म्हणजे व्हॉट वी हॅव लर्न्ड, दॅट इज डिफरन्शिएशन, इंटिग्रेशन, लिमिट्स, कंटिन्युटी. जेही टॉपिक्स आपण मागच्या इयरला जे आपण कव्हर केले टॉपिक्स, दॅट इज कंबाईन्ड टुगेदर, दॅट इज कॅल्क्युलस. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर लिमिटची गोष्ट केली तर लिमिट्स कसं आपण XY कर्व काढायचं. एक फॉर एक्झाम्पल एक कर्व आहे, त्या कर्ववर आपण एक पॉईंट घेतला, त्या पॉईंटला कोणत्याही साईडनी कोणत्याही तुम्ही डायरेक्शननी जर त्या पॉईंटला अप्रोच करत असाल तर तो पर्टिक्युलर पॉईंट तुम्हाला सेम व्हॅल्यू दिली तर आपण म्हणतो की ते लिमिट एक्झिस्ट करतं का नाही. दॅट इज जस्ट वन ऑफ द कन्सेप्ट. विल क्लिअर इट आउट
in this chapter, in this session, very clearly, very widely. Today's session is just going to be about the basics of calculus. जे आपण मागच्या सेशन, मागच्या इयरला जे आपण केलंय ते सगळं आपण ह्या सेशनमध्ये एक इंट्रोडक्शन टाईप आपण कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे. सो दिस इज कॅल्क्युलस. म्हणजे वॉट एव्हर युअर डिफरन्शिएशन्स, इंटिग्रेशन्स, एरिया अंडर द कर्व, आय डोंट थिंक तुम्ही केलं एरिया अंडर द कर्व, that is everything comes in calculus. So what is several variables? So आतापर्यंत म्हणजे तुम्ही 11वी-12वी पासून जेव्हाही कॅल्क्युलस शिकत आहात तेव्हापासून आपण काय कन्सिडर करायचो, एक y आणि त्याच्या करस्पॉन्डिंग एक x आहे. करेक्ट. सो फॉर एक्झाम्पल आपण एक ग्राफ काढला. So this is your x-axis and this is your y-axis. Correct. So whenever we consider a point x, कोणताही x च्या ह्याच्यात आपण एक पॉईंट कन्सिडर केला a, तर त्याला एक फंक्शन डिफाईन करायचं आपण f of a. बरोबर. आणि मग फॉर एक्झाम्पल हा कर्व त्या a पॉईंट थ्रू पास करतोय, तर आपण कॅल्क्युलस किंवा जेही काही आपण ऑपरेशन्स करायचो ते सगळे ह्या पॉईंटला करायचो. फॉर एक्झाम्पल आपण एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर हा वाला फंक्शन घेतला, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. तेव्हा ह्या फंक्शनमध्ये आपण याला जेव्हा डिफरन्शिएट करायचो, एफ डॅश एक्स फाइंड करायचो, तेव्हा आपल्याला काय 2x ही टर्म भेटते. बरोबर. 2x म्हणजे ही जी 2x टर्म आहे दॅट इज नथिंग बट द टँजंट गोइंग थ्रू एनी ऑफ द पॉइंट अलॉंग युअर एफ ऑफ एक्स. ओके. सो जेव्हा आपण तोच एफ डॅश ए काढायचो तेव्हा आपल्याला भेटायचं 2a. सो 2a इज द टँजंट पॉइंट ॲट युअर पॉइंट ए, जेव्हा आपण ए ला कन्सिडर करायचं. बरोबर आहे. आता कॅल्क्युलस ऑफ सेव्हरल व्हेरिएबल्समध्ये ही आयडिया टोटली चेंज होणार आहे. आपले ऑपरेशन्स सेम राहतील पण आपला कन्सेप्ट थोडा वायडन होणार आहे, थोडा म्हणजे थोडा वास्ट होणार आहे आता. सो जर आपण असं कन्सिडर केलं की म्हणजे यात आपल्या इथे सेव्हरल व्हेरिएबल्स, यात एक्स एक पॅरामीटर होता आणि या एक्स जसा चेंज व्हायचा तसा वाय चेंज व्हायचा. दॅट इज युअर सिंगल व्हेरिएबल्स, कॅल्क्युलस ऑफ सिंगल व्हेरिएबल. आता सेव्हरल व्हेरिएबल्समध्ये काय होईल की तुमचे व्हेरिएबल्स जे तुमची एक्स व्हॅल्यू आहे ती कंटिन्यू म्हणजे वेगवेगळे असतील, एक्स वाय झेड असे तुमचे मल्टिपल व्हेरिएबल्स असतील आणि मल्टिपल व्हेरिएबल्सच्या ह्याच्यात तुम्हाला तुमचे कॅल्क्युलस, तुमचे जे ऑपरेशन्स आहेत ते कम्प्लीट करायचे. ओके. सो लेट अस स्टार्ट कॅल्क्युलस ऑफ सेव्हरल व्हेरिएबल्स. सगळ्यात आधी डेफिनेशन. सो कॅल्क्युलस ऑफ सेव्हरल व्हेरिएबल्स हा झाला तुमच्या चॅप्टरचं नाव, हे झालं तुमच्या सब्जेक्टचं नाव. So the first unit of this is functions of two or three variables. Functions of two or three variables. Okay. सो ह्या चॅप्टरमध्ये आपले जे व्हेरिएबल्स असणार आहे दॅट विल बी आयदर 2 व्हेरिएबल्स ऑर 3 व्हेरिएबल्स. सो आतापर्यंत आपण सिंगल व्हेरिएबल थ्रू केलं आहे. सिंगल व्हेरिएबल म्हणजे काय की एक फंक्शन होता एफ ऑफ एक्स आणि व्हेरिएबल होता आपला एक्स. सो एक्स जसा चेंज व्हायचा तसा तुमचा एफ ऑफ एक्स चेंज व्हायचा. बट इन दिस केस वी विल बी डुईंग अ फंक्शन्स ऑफ 2 or 3 व्हेरिएबल्स. म्हणजे एक फंक्शन असेल एफ अँड दॅट विल बी मुव्हिंग
ॲज पर एक्स अँड वाय, म्हणजे दोन व्हेरिएबल्स एक्स अँड वाय. दिस इज युअर फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल्स. म्हणजे तो फंक्शन मग फॉर एक्झाम्पल आपण घेतला एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. जर तो फंक्शन एफ ऑफ एक्स वाय एक्स आणि वायचा आहे तर तो फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल्स झाला. नेक्स्ट फंक्शन ऑफ थ्री व्हेरिएबल्स. फॉर एक्झाम्पल आपण तीन व्हेरिएबल्स घेतले एक्स वाय झेड आणि हा फंक्शन आहे फॉर एक्झाम्पल एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर. सो दिस इज नथिंग बट द फंक्शन ऑफ थ्री व्हेरिएबल्स. सो आपल्याला कॅल्क्युलस ऑपरेशन्स या टू आणि थ्री ह्या व्हेरिएबल्सला म्हणजे याच्यावरती ऑपरेशन्स करायचे. या फंक्शन्सला ते ऑपरेशन्स करायचे. मग ते ऑपरेशन्स काय झाले बेसिकपासून आपलं लिमिट्स, कंटिन्युटी, डिफरन्शिएशन, इंटिग्रेशन आणि रादर म्हणजे हे ऑपरेशन्स कसे आपण म्हणजे कसं आपण या ऑपरेशन्स बरोबर खेळू दॅट विल गेट टू लर्न इन दिस चॅप्टर. ओके. सो बेसिक विल बी the limits and continuity. Okay. So एक डेफिनेशन मी रीड आउट करेल तेवढं तुम्ही एक नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे. सो राईट द फंक्शन्स ऑफ टू और थ्री व्हेरिएबल्स हे चॅप्टरचं नाव झालं, तुमच्या सेक्शनचं नाव झालं. अँड प्लीज राईट डाऊन द डेफिनेशन ऑफ इट. सो लेट ए बी द सेट ऑफ ऑल पॉइंट्स इन द कोऑर्डिनेट प्लेन एक्स ओ वाय. एक्स ओ वाय एक प्लेन आहे. सो एक्स ओ वाय एक प्लेन आहे. लेट ए बी द सेट ऑफ ऑल पॉइंट्स इन द कोऑर्डिनेट प्लेन एक्स ओ वाय अँड बी बी द सेट ऑफ ऑल रियल नंबर्स. ओके. दस ए इक्वल टू आर इंटू आर and b equal to r. So a एक set of points है in your xy plane, that is a equal to r into r, set of real numbers, and b are your real numbers. Okay. Consider a mapping f such that r into r belongs to R. Then the rule of f which associates every point xy in the xy plane with a unique real number z measured parallel to z axis is called a function of two variables x and y. परत रिपीट करतो. Then a rule f which associates every point xy in the xy plane with a unique real number z measured parallel to the z axis is called a function of two variables x and y. It is written as z is equal to f of xy. It is written as z is equal to f of xy. Here x and y are the independent variables. Here x and y are the independent variables and z is the dependent variable. Okay. X and y is the function of z is the function of x and y. This means x and y are the independent variables. Z is your dependent variable. For example, z is equal to under root of x minus y minus 4. This is your example. म्हणजे z जो function आहे which is a function of x and y and it is a dependent variable. Okay. This is the definition of functions of two variables. Easy आहे. म्हणजे मला नाही वाटत की यात काही असं खूप असा काही कन्सेप्ट आहे. फक्त लक्षात ठेवा आपण जेव्हा सिंगल व्हेरिएबल घ्यायचो तेव्हा एक्स हा एकच इंडिपेंडेंट व्हेरिएबल असायचा आणि त्याच्या करस्पॉन्डिंग जो वाय असायचा तो असायचा आपला डिपेंडेंट व्हेरिएबल. म्हणजे एफ वाय आपला काय असायचा वाय असायचा आपला एफ ऑफ एक्स. बरोबर आहे. आता दोन व्हेरिएबल्स
ला डिपेंडेंट असेल आपला डिपेंडेंट व्हेरिएबल आणि ते दोन व्हेरिएबल्स एक्स वाय जे असेल ते व्हेरिएबल्स ते ठीक आहे. सो याला जर मी ह्या डेफिनेशनला जर मी ग्राफिकली जर तुम्हाला सांगितलं तर ते कसं होईल. सो सो याला जेव्हा मी ग्राफिकली रिप्रेझेंट करेल तर ते कसं होईल. लेट अस नाउ हे आपली 3 वे ॲक्सिस आहे. हे बघा लेट अस कन्सिडर की हा एक प्लेन आहे आणि ह्या प्लेनच्या परपेंडिक्युलर आपली झेड ॲक्सिस आहे. ठीक आहे. ठीक आहे. सो दिस इज युअर एक्स ॲक्सिस, दिस इज युअर वाय ॲक्सिस अँड दिस इज युअर झेड ॲक्सिस. सो एक कोणताही पॉइंट ऑन दिस प्लेन, एनी पॉइंट ऑन दिस प्लेन x and y, this is x, this is y. Any point x and y याच्या करस्पॉन्डिंग जो तुमच्या z ॲक्सिसला पॅरलली जो पॉइंट येईल that is your f of x comma y. z is equal to f of x comma y. हेच त्यांचं म्हणणं आहे that a rule f which associates every point xy in the xy plane with a unique real number z measured parallelly to the xy to the z axis is called function of two variables x and y. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. ॲट एनी पॉईंट जर कुठल्याही प्रकारचा कोणताही डाऊट आला प्लीज नोट डाऊन करा. तुम्ही नोट डाऊन करा आणि सगळे पॉईंट्स मी परत रिपीट करतोय, सगळे पॉईंट्स नोट डाऊन केल्यानंतर विल हॅव अ डिस्कशन सेशन इफ यू वॉन्ट. ओके. So next, domain and range. Domain आणि range हे काय असतं. सो डोमेन डेफिनेशन लिहून घ्या. The set of ordered pairs xy in the xy plane R is called the domain of function f. The set of ordered pairs xy in the xy plane is called the domain of the function. Okay, delete here. xy plane जो आहे आपला xy plane हा पॉइंट आहे xy. सो हा जो पॉइंट आहे हे जे सेट ऑफ पॉइंट्स आहेत, सेट ऑफ पेअर्स आहेत xy, x1 y1, x2 y2, हे जे xy प्लेन मध्ये जे पॉइंट्स आहेत तुमचे, दिस पॉइंट्स आर नथिंग बट युअर डोमेन. These points are nothing but your domain. Okay, and a range. The set of all points f of xy is called the range of the function. म्हणजे जर माझी ही z ॲक्सिस आहे, माझी ही z ॲक्सिस आहे आणि याच्यावर जे पॉइंट्स आहेत जे f of xy च्या करस्पॉन्डिंग आहे, म्हणजे f of xy, f of x1 y1, f of x2 y2, हे जे पॉइंट्स आहेत these are nothing but my range. So range चे डेफिनेशन पण लिहून घ्या. Range is
the set of all points f of xy is called the range f, so this is your range f. ओके, डोमेन आणि रेंज हे झालं. सो नेक्स्ट पॉइंट आहे आपला नेबरहूड ऑफ अ पॉइंट. नेबरहूड ऑफ अ पॉइंटचं डेफिनेशन लिहून घ्या. द नेबरहूड ऑफ अ पॉइंट AB in xy plane means the set of points inside a circle having center A, B and radius. This is the neighborhood of all radius d, and we denote it by delta n AB. Okay, so आपण असंच ठेवू. ठीक आहे, एक पॉइंट आपण त्या एक्स वाय प्लेन मध्ये घेऊ आणि तुम्हाला क्लॅरिटी येईल की एक्झॅक्टली आपण डील एक्स वाय आणि झेड ह्या प्लेनमध्येच करणार आहोत. आपण जेव्हाही डिस्कस करू आपलं ह्या सेशन्सपासून तुम्हाला जेही डिस्कशन आपलं ग्राफ थ्रू होईल, रादर मी एक्स वाय हा सिंगल प्लेन जरी काढला तरी तुम्हाला इमॅजिन करायचं आहे की आपला झेड हा ॲक्सिस आहे म्हणजे आहे, कारण आपलं जे कॅल्क्युलस आहे, जे आपण फंक्शन्स कन्सिडर करणार आहोत, दे आर अ फंक्शन्स ऑफ 2 or more variables. Okay, so xy that will be your independent variables and z will always be your dependent variable. जेव्हा पण आपण कन्सिडर करू तेव्हा आपल्याला डोक्यात आपल्याला असाच ग्राफ कन्सिडर करायचा आहे. भलेही आपण एक्स आणि वाय ॲक्सिस जरी काढली तरी आपल्याला ह्या टाईपचा ग्राफच कन्सिडर करायचा आहे. ओके, सो मी इथं एक पॉईंट घेतला ए बी इन द एक्स वाय प्लेन. इन द एक्स वाय प्लेन मी एक पॉईंट घेतला ए बी. नेबरहूड ऑफ दॅट पॉईंट, नेबरहूड म्हणजे काय? नेबर म्हणजे काय? आपल्या आजूबाजूचे लोक. ठीक आहे, तर ए आणि बी ह्या पॉईंटच्या आजूबाजूला जितके पण पॉईंट्स आहेत त्याला आपण म्हणतो नेबरहूड ऑफ दॅट पॉईंट. आणि जेव्हा पण आपण नेबरहूड डिफाईन करतो, वी डिफाईन इट इन अ सर्कल. हे नेबरहूड कन्सेप्ट आपली सिंगल व्हेरिएबलला यायची नाही का? कारण तेव्हा एकच व्हेरिएबल असायचं. आपल्याला प्लेन ह्या कन्सेप्टमध्ये जावंच नाही लागलं कधी, कारण आपण पॉईंट्समध्ये डील करायचो. आता आपले मल्टिपल व्हेरिएबल्समुळे आपण प्लेनमध्ये डील करायला लागलो. ओके, सो जेव्हाही आपण नेबरहूड डिफाईन करतो आपण एक सर्कल डिफाईन करतो, ज्याचं सेंटर आहे तुमचा पॉईंट ए बी, आणि ह्या सर्कलच्या आज जितकेही पॉईंट्स आहेत ते तुमचे नेबरिंग पॉईंट्स आहेत. या सर्कलमध्ये जितकेही पॉईंट्स येतील तो तुमचा नेबरहूड कन्सिडर केला जाईल. फॉर एक्झाम्पल एक कॉलनी आहे, XYZ कॉलनी आहे. त्या कॉलनीमध्ये तुमच्या रेडियस, तुमचं घर आहे, तुमच्या घरापासून रेडियस कन्सिडर करून एक सर्कल जर मी ड्रॉ केलं आणि त्या सर्कलमध्ये जितकेही घरं येतील त्या कॉलनीमधले, दॅट विल बी युअर नेबरहूड. म्हणजे नेबरहूडमध्ये जवळजवळ जे आहेत आपल्या सगळे ते सगळे त्यात येतील. बरोबर आहे. सो दॅट इज व्हॉट युअर नेबरहूड ऑफ दॅट पर्टिक्युलर पॉईंट इज. जर मी त्या नेबरहूडचा रेडियस डेल्टा हा कन्सिडर केला, अँड ऑलवेज रिमेंबर नेबरहूड हे खूप म्हणजे आपण कधी पण स्मॉल म्हणजे कॅल्क्युलस, जेव्हा पण आपण कॅल्क्युलसबद्दल बोलतो ना आणि एका पर्टिक्युलर पॉईंटच्या बद्दल बोलतो आपण कॅल्क्युलसमध्ये, तेव्हा आपण एरियाजचे घेतो त्याच्या आजूबाजूचे, किंवा जेव्हा आपण डील करतो ना, वी डील इन अ व्हेरी फ्रॅक्शन अँड इन अ व्हेरी स्मॉल अमाऊंट्स. ओके, सो जर आपण याचा रेडियस डेल्टा हा कन्सिडर केला, डेल्टा इज अ व्हेरी स्मॉल अमाऊंट. ओके, सो ऑल द पॉईंट्स इन दिस नेबरहूड आर युअर नेबरहूड पॉईंट्स. आणि नेबरहूड पॉईंट्स डिफाईन करायला आपण काय करतो,
जर मी कोणताही पॉईंट घेतला इथं एक्स कॉमा वाय, तर आपण ह्या पर्टिक्युलर सर्कलचं इक्वेशन कसं लिहू शकतो? 2 मिनटं तुम्ही विचार करा. जर आपल्याला हा सर्कल थोडा मोठा ड्रॉ करतो मी, हा वरचा सर्कल मी इथं ड्रॉ केला, इथं त्याचा सेंटर आहे ए कॉमा बी आणि हा एक पॉईंट आहे एक्स कॉमा वाय आणि ह्या दोघांचं रेडियस आहे डेल्टा. सो ह्या सर्कलचं आपल्याला जर इक्वेशन लिहायची असेल या सर्कलची, तर आपण कशी लिहू शकतो? 2 मिनटं विचार करा. सो ह्या सर्कलची इक्वेशन येईल आपली, आपण लिहू शकतो एक्स मायनस ए होल स्क्वेअर प्लस वाय मायनस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू रेडियस, दॅट इज डेल्टा स्क्वेअर. बरोबर? एक्स मायनस ए होल स्क्वेअर प्लस वाय मायनस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू डेल्टा स्क्वेअर. हे या सर्कलचं इक्वेशन झालं. हे काय झालं? या सर्कलची इक्वेशन झाली. बरोबर आहे? म्हणजे आता मी एक्स अँड वायची जेही व्हॅल्यू टाकेल ती मला या सर्कलवर फिरवेल. बरोबर आहे? मी एक्स अँड वाय जर मी 1,2 टाकलं तर मला एक पॉईंट जो भेटेल तो मला सर्कलवर भेटेल. बरोबर आहे? म्हणजे आपली ही जी इक्वेशन आहे ही इक्वेशन आपली ह्या सर्कलवर फिरते. म्हणजे जे पॉईंट्स या इक्वेशन थ्रू आपण काढू किंवा जे पॉईंट्स आपण ह्या इक्वेशनमध्ये सॅटिस्फाय करतील, जे पॉईंट्स या इक्वेशनला सॅटिस्फाय करतील ते सगळे पॉईंट्स आपले ह्या सर्कलवर लाय करतील. बरोबर आहे? आपलं नेबरहूड आपल्याला यातले आतले पॉईंट्स देत आहेत. बरोबर आहे? म्हणजे आपल्याला आतले पॉईंट्स काढायचे. तर आपल्या आतले पॉईंट्स काय सॅटिस्फाय करतील? जेव्हा सर्कलच्या आत म्हणजे सर्कलपेक्षा कमी ज्याची व्हॅल्यू असेल तो तुम्हाला आतले पॉईंट्स देईल. बरोबर आहे? म्हणजे एक्स मायनस ए होल स्क्वेअर प्लस वाय मायनस बी होल स्क्वेअर इज इक्वल टू डेल्टा स्क्वेअर. तेच जेव्हा मी इक्वल टू साईन काढेल, इक्वल टू साईन म्हणजे मी सर्कलवर फिरतो, जेव्हा मी इक्वल टू साईन काढून ती साईन लेस दॅन डेल्टा स्क्वेअर ही करेल, तेव्हा मी इमिडिएटली सर्कलच्या आत फिरायला लागेल आणि जीही एक्स आणि वायची व्हॅल्यू ही इक्वेशन सॅटिस्फाय करेल ते तुम्हाला ह्या पर्टिक्युलर ए आणि बी पॉईंटच्या ह्या पर्टिक्युलर सर्कलचा ए आणि बी जो सेंटर आहे त्याचे नेबरहूड देईल, त्याचे नेबरहूड पॉईंट देईल ही इक्वेशन. सो एक्स मायनस ए होल स्क्वेअर प्लस वाय मायनस बी होल स्क्वेअर लेस दॅन डेल्टा स्क्वेअर विल ऑलवेज गिव्ह द इक्वेशन, विल ऑलवेज गिव्ह द पॉईंट्स. The points which will satisfy this equation will always give you a point inside this circle, and that is what your neighborhood points are. Okay? So this is what is the basics of your several variables. बेसिक्स ऑफ सेव्हरल व्हेरिएबल्स मी का म्हणतोय? कारण आपण याच्यात एक्स वाय झेड हे प्लेन्स डिफाईन केले. या प्लेन्समध्ये तुम्हाला ए जो एक्स आणि वायमध्ये जो ए कॉमा बी हा पॉईंट भेटेल, जो ए कॉमा बी हा पॉईंट भेटेल दॅट विल बी युअर इंडिपेंडेंट व्हेरिएबल. त्याच्या करस्पॉन्डिंग जो तुम्हाला झेड ॲक्सिसवर पॉईंट असेल दॅट विल बी युअर डिपेंडेंट व्हेरिएबल, दॅट इज युअर झेड पॉईंट विच विल बी अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. सो कधी पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, दिस इज युअर इंडिपेंडेंट व्हेरिएबल सेक्शन, दिस इज युअर डिपेंडेंट व्हेरिएबल सेक्शन. नेबरहूड्स आपण डिफाईन केलेत, आपण डोमेन आणि रेंज डिफाईन केली आहे. ओके, परत रिव्ह्यू करा आतापर्यंत आपण जे शिकलोय, तुमचे डाऊट्स नोट डाऊन करत चला. ओके, सो लेट अस स्टार्ट नाव लिमिट्स अँड कंटिन्युटी. याचाच म्हणजे या चॅप्टरचं नेक्स्ट टॉपिक.
limits and continuity. Limits and continuity. Wait a second. So let us start with limits and continuity. 2 minutes. So limits and continuity. So limits, जेव्हा आपण सिंगल व्हेरिएबलचे लिमिट्स डिफाइन करायचो तेव्हा आपण कसं करायचो? This is your x axis, that is your independent variable. This is your y axis, your dependent variable. आपण x आणि y सिंगल व्हेरिएबल्स मध्ये डील करतो सध्या. ठीक आहे. लिमिट्स म्हणजे काय? एक कर्व आहे, रँडम कर्व y is equal to f of x. लिमिट एक्झिस्ट करते किंवा नाही करत हे आपण कसं डिफाइन करायचं? सिंगल व्हेरिएबल आपण लिमिट एक्झिस्ट करते का नाही हे कसं डिफाइन करायचं? एक पॉइंट घेतला आपण a आणि f of t, बरोबर. जे सो हा जो पॉइंट आपण कन्सिडर केला आहे ए आणि बी, जेव्हा आपण याला दोघंही डायरेक्शनने, दॅट इज युअर ह्या कर्वच्या अलॉंग ह्या दोन डायरेक्शन्सनी जेव्हा आपण अप्रोच करू तेव्हा आपल्याला एकदम नेबरहूड ऑफ दॅट पॉईंट, एकदम त्याच्या जवळजवळ आपल्याला ज्या व्हॅल्यूज भेटतील दॅट शुड बी इक्वल. म्हणजे जेव्हा आपण फॉर एक्झाम्पल लिमिट डिफाईन केली, लिमिट एक्स टेंड्स टू अ व्हॅल्यू ए, लिमिट एक्स टेंड्स टू अ व्हॅल्यू ए, जेव्हा ही व्हॅल्यू आपली लिमिट एक्स टेंड्स टू ए प्लस, म्हणजे ह्या साईडने गेलेली प्लस साईडने गेलेली व्हॅल्यू इक्वल होते लिमिट एक्स टेंड्स टू ए मायनस. म्हणजे एका साईडनी आणि दुसऱ्या साईडनी जेव्हा त्या व्हॅल्यूज येतात, जेव्हा त्या लिमिटच्या व्हॅल्यूज ए प्लस आणि ए मायनस ह्या दोघांच्या लिमिटच्या व्हॅल्यूज जेव्हा इक्वल होतात तेव्हा आपण म्हणतो की ह्या पर्टिक्युलर फंक्शनचं लिमिट ह्या पॉईंटला एक्झिस्ट करतं. ठीक आहे. दिस इज वॉट वी हॅव लर्न्ड इन आवर calculus of single variable, that is the function of just a single variable, that is x. आता जेव्हा मल्टिपल व्हेरिएबल्स असतात तेव्हा आपण काय करायचं? जेव्हा आपले व्हेरिएबल्स मल्टिपल होतात तेव्हा आपण काय करायचं? ओके. सो डेफिनेशन लिहून घ्या लिमिट्स ऑफ मल्टिपल व्हेरिएबल. सो लिमिट्स डेफिनेशन, लेट f of xy, let f of xy be a function defined in a region R, let f of xy be a function defined in a region R and AB be a point within R, and AB be a point within R. The limits of the function f of xy as xy tends to AB, the limit of the function f of xy as the function f of xy as xy tends to a comma b, as xy tends to a comma b is said to be L if for given epsilon greater than 0, if for a given value epsilon greater than 0, for every number delta which is greater than 0, for every number delta greater than 0, such that f of xy minus the limit should always be less than epsilon, and that is for x minus a, that is x minus a should be in between 0 and delta, and y minus b should be in between 0 and delta. Okay, so आपण डिफाइन करू. सो जर मला लिमिट डिफाइन करायची आहे तर मी लिमिट डिफाइन कशी करेन
की एक फंक्शन है एफ ऑफ एक्स वाय सच दैट एक्स वाय टेंड्स टू ए कॉमा बी, देन वी कैन से द लिमिट एल, लिमिटची व्हॅल्यू काय आहे, द लिमिट एल is said to be L if a function of a value epsilon, एक epsilon व्हॅल्यू आपण डिफाईन केली आहे विच इज ग्रेटर दॅन 0. ही झाली आपली पहिली कंडिशन. एक epsilon व्हॅल्यू आपण डिफाईन केली आहे विच इज ग्रेटर दॅन 0 फॉर एव्हरी डेल्टा ग्रेटर दॅन 0, फॉर एव्हरी डेल्टा ग्रेटर दॅन 0 सच दॅट आपली मेन कंडिशन काय आहे, एफ ऑफ एक्स वाय मायनस एल याचा मॉड एफ ऑफ एक्स वाय मायनस एल याची पॉझिटिव्ह व्हॅल्यू दॅट इज इट्स मॉड शुड ऑलवेज बी लेस दॅन ॲप्सलॉन. जेव्हा आपण एफ ऑफ एक्स वाय मायनस एल ही व्हॅल्यू जेव्हा फाईंड करू, ती व्हॅल्यू जर आपली डिफाईन केलेली ॲप्सलॉनपेक्षा कमी असेल, डिफाईन केलेल्या ॲप्सलॉन व्हॅल्यूपेक्षा कमी असेल, जिथं ॲप्सलॉन हे ग्रेटर दॅन 0 आहे, तेव्हा लिमिट एक्झिस्ट करते पण फॉर तुमच्या एक्सला बाउंड केलं आपण 0 आणि डेल्टामध्ये, आणि तुमच्या वाय मायनस बीला बाउंड केलं आहे आपण 0 आणि डेल्टामध्ये. दिस इज व्हॉट द डेफिनेशन ऑफ लिमिट इन एक्स अँड वाय इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स. ओके, नीट समजून घ्या. एक्स वाय जेव्हा ए बीला अप्रोच करतो, एक लिमिट एक्झिस्ट करते एल, किंवा जेव्हा ॲप्सलॉन ग्रेटर दॅन 0 एक टर्म आहे जी आपण इंट्रोड्यूस केली आहे, फॉर एव्हरी डेल्टा ग्रेटर दॅन 0 सच दॅट युअर मॉड ऑफ एफ ऑफ एक्स वाय मायनस एल इज लेस दॅन ॲप्सलॉन, for every mod of x minus a should lie between 0 to delta and mod of y minus b should lie between 0 to delta. डेल्टा आपण डिफाईन केला आहे आधी. डेल्टा काय आपला रेडियस ऑफ दॅट नेबरहूड आहे, जो चेंज होत राहील. जसं जसं आपला नेबरहूड वास्ट होत राहील तो डेल्टा चेंज होत राहील. त्यामुळे डेल्टा हा कधी पण ग्रेटर दॅन 0 असेल, कारण डेल्टा जर आपण सर्कल पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार केला, जर आपण सर्कल पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार केला, दिस इज युअर पॉईंट ए कॉमा बी अँड दिस इज युअर डेल्टा. तर डेल्टा बेसिकली काय झाला, रेडियस झाला. रेडियस म्हणजे काय, इट्स अ डिस्टन्स, राईट, डिस्टन्स फ्रॉम अ पॉईंट टू ऑल डिफरंट व्हेरिएबल पॉईंट्स ऑन अ सर्कल. तर डेल्टा हा एक डिस्टन्स झाला, आणि डिस्टन्स कधी 0पेक्षा कमी नसू शकतो. त्यामुळं डेल्टा तुमचा ग्रेटर दॅन 0 ही कन्सेप्ट कळाली. ॲप्सलॉन ही एक टर्म आपण ॲड केली आहे टू डिफाईन द नेबरहूड, टू डिफाईन द लिमिट ऑफ दॅट पर्टिक्युलर पॉईंट. ओके, सो नेक्स्ट किंवा ऑर एकतर ह्या कंडिशन सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, ऑर तुमचा एक्स मायनस ए होल स्क्वेअर प्लस वाय मायनस बी होल स्क्वेअर, एक्स मायनस ए होल स्क्वेअर वाय मायनस बी होल स्क्वेअर, म्हणजे हे तुमचे जे रेडियस जे सर्कल आहे आपलं सर्कलची इक्वेशन, दिस शुड लाय बिटवीन 0 टू डेल्टा स्क्वेअर. ही बेसिकली तुमचे नेबरहूड पॉईंट्स डिफाईन करते ही कंडिशन. जर तुम्हाला आठवत असेल तर ही व्हॅल्यू म्हणजे तुमच्या रेडियस तुमच्या सर्कलची जी इक्वेशन आहे दॅट शुड ऑलवेज लाय बिटवीन दिस अँड दिस पॉईंट, म्हणजे ह्या पॉईंटमध्येच खेळत राहायला पाहिजे, म्हणून तुमची ही कंडिशन आहे. ओके, सो हे झालं तुमचं लिमिटचं डेफिनेशन. पण लिमिट आपण लिहितो कशी, लिमिट आपण सेव्हरल व्हेरिएबल्सची अशी लिहितो, लिमिट एक्स कॉमा वाय टेंड्स टू ए कॉमा बी ऑफ द फंक्शन एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एल. आपण या फॉर्ममध्ये आपली लिमिट लिहितो, लिमिट एक्स कॉमा वाय टेंड्स टू ए कॉमा बी एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू लिमिट, ऑर आपण असं पण लिहू शकतो, लिमिट एक्स टेंड्स टू ए वाय टेंड्स टू बी एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एल, इज इक्वल टू एल. ओके, सो
याला आपण म्हणू शकतो दिस इज कॉल्ड डबल लिमिट ऑर सायमल्टेनियस लिमिट. सो दिस इज नथिंग बट डबल लिमिट ऑर सायमल्टेनियस लिमिट्स. ओके, सो ही कन्सेप्ट झाली आपली लिमिट्सची. आता नेक्स्ट आपण एक 5-10 मिनिटात आपण एक्झिस्टन्स ऑफ दॅट लिमिट, आपण जी लिमिट ही व्हॅल्यू काढून ती एक्झिस्ट कशी करेल म्हणजे आपण चेक करू, बेसिकली आपण लिमिट्स फाइंड कशा करू ते आपण आता बघणार आहोत. So, existence of a limit. There is a difference in the method of evaluating a limit of functions of two or more than two variables. So, आपण बघू कसं आपण जर इव्हॅल्युएट करू तर कसं करू. परत आपला ग्राफ ओके. सो ह्या प्लेनमध्ये जोही आपण पॉईंट कन्सिडर करू ए कॉमन तो एफ ऑफ झेडला मल्टिपल वेमध्ये रिलेट केला जाईल. म्हणजे तुमचा जो ए आणि बी पॉईंट आहे, देर आर सो मेनी पाथ्स फॉर अप्रोचिंग एक्स अँड वाय टू द पॉईंट ए कॉमा बी. आपण वाचून घेऊया. देर आर सो मेनी पाथ्स फॉर अप्रोचिंग एक्स वाय टू द पॉईंट ए बी अँड इफ द लिमिट ऑफ एफ ऑफ एक्स वाय इज सेम फॉर ऑल पॉसिबल पाथ्स देन वी से दॅट द लिमिट एक्झिस्ट्स. ओके, जेव्हा आपण एक सिंगल व्हेरिएबलमध्ये बघायचो तेव्हा हा एक्स आणि हा वाय, तेव्हा हा पॉईंट असायचा, आपण ह्या साईडने बघायचो आणि ह्या साईडने बघायचो. पण जेव्हा आपण ए आणि बी हा प्लेन कन्सिडर करू तेव्हा ए आणि बी हा पॉईंट अप्रोच करायला खूप सारे पाथ्स असतील which corresponds to this function f of z. तर लिमिट केव्हा डिफाईन होते, जेव्हा ह्या सगळ्या पाथ्स थ्रू तुम्ही ते लिमिट फाइंड कराल आणि जेव्हा ती लिमिट इक्वल येईल या सगळ्या पाथ्स थ्रू, तेव्हा तुम्ही म्हणू शकता की ह्या पर्टिक्युलर पॉईंटची लिमिट एक्झिस्ट करते या पर्टिक्युलर फंक्शनला. म्हणजे इझी लँग्वेजमध्ये आपण काय करणार आहोत, एक्झिस्टन्स ऑफ द लिमिट एक्झिस्ट करते का नाही ते बघण्यासाठी आपण कुठलेही दोन पाथ्स घेऊ, त्या दोघं पाथ्स मधून जर आपल्याला लिमिटची व्हॅल्यू इक्वल भेटत आहे, जेव्हा आपल्याला ती दोघंही पाथ्स मधून मिळालेली लिमिट इक्वल असेल तेव्हा आपण म्हणू की ह्या पर्टिक्युलर फंक्शनची लिमिट एक्झिस्ट करते. जर तसं नसेल तर लिमिट एक्झिस्ट करत नाही. ओके, लिहून घ्या तुम्ही म्हणजे तुम्हाला बेटर कळेल. देर इज अ डिफरन्स इन द मेथड ऑफ इव्हॅल्युएटिंग अ लिमिट ऑफ फंक्शन्स of two variables than that of one variable. There are so many paths for approaching xy to the point AB, and if the limit of f of xy is same for all possible paths, then we say that limit exists and the common value is called the limit of that function. However, it is difficult to verify the existence of limit along all possible paths. Therefore, we must verify the existence of limit by epsilon minus delta definition for a probable limit. Okay. आपण जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व करायला लागू तेव्हा बेसिकली आपल्याला कळेल की एक्झॅक्टली लिमिट्स फाइंड कशा करतात. पण दोन अप्रोचेस आहेत. एक तर आपण जी प्रॉपर डेफिनेशन बघितली ॲप्सिलॉन आणि डेल्टा फॉर्ममध्ये, की एक ॲप्सिलॉन
ग्रेटर दॅन 0 एक पॉईंट आहे ज्याच्या करस्पॉन्डिंग डेल्टा ग्रेटर दॅन 0 आहे, तर मॉड ऑफ एक्स वाय मायनस एल should always be less than epsilon for every mod of x minus a lies between 0 to delta and mod of x minus b, y minus b lies between 0 to delta, or x minus a whole square plus y minus b whole square lies between 0 to delta square. जेव्हा ही डेफिनेशन त्या पर्टिक्युलर फंक्शन जर सॅटिस्फाय करत असेल तरी त्याची लिमिट एक्झिस्ट करते ऑब्व्हियसली, कारण ती त्याची डेफिनेशन आहे. प्लस सेकंड मेथड आहे 2-5 कन्सिडर करायचे. 2-5 कन्सिडर करून जेव्हा आपल्याला लिमिट इक्वल भेटेल तेव्हा त्याची लिमिट एक्झिस्ट करेल. ओके. इफ जर आपल्या 2-5 कन्सिडर केले, कुठलेही 5 कन्सिडर केले आणि त्याची लिमिट जर आपल्याला इक्वल नाही भेटली तर समजायचं की त्या पर्टिक्युलर फंक्शनची लिमिट एक्झिस्ट करत नाही ॲट दॅट पर्टिक्युलर पॉईंट. ओके. सो आपण याचे काही अल्जेब्रिक फंक्शन्स आहेत, जे अल्जेब्रा आहे या लिमिट्सची जी डेफिनेशन्स आहेत ते आपल्या पुढच्या सेक्शनमध्ये घेऊ. अल्जेब्रा ऑफ द लिमिट्स प्लस काही क्वेश्चन्स आपण खूप सारे सॉल्व करू, कारण मॅथमॅटिक्स इज एव्हरीथिंग बट इट डिपेंड्स ओनली ऑन क्वेश्चन्स. जर तुमचे जितके जास्त क्वेश्चन सॉल्व कराल तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला ते सोपं जाईल. आजचा इंट्रोडक्टरी पार्ट मी फक्त थिओरॉटिकल ठेवला, फक्त म्हणजे आपलं बेसिक इंट्रोडक्शन्स जे आहेत लिमिट्सचे ते आपण कवर केले, लिमिट्सची डेफिनेशन कवर केली आहे, आपण कॅल्क्युलस काय आहे ते कवर केलं आहे, आपण XYZ हे प्लेन इंट्रोड्यूस केलं आहे. आधी XYमध्ये खेळायचो आपण, आता आपण XYZ ह्या पॉईंट्समध्ये खेळणार आहोत. ह्या पर्टिक्युलर म्हणजे 3 प्लेन्समध्ये खेळणार आहोत आपण, 3 वेगवेगळ्या डायरेक्शन्समध्ये. सो ते आपण ह्या सेशनमध्ये इंट्रोड्यूस केलं, आपण ह्या सेशनमध्ये शिकलो. सो अशा प्रकारे मी आपलं आजचं सेशन कंप्लीट करतो. पण आय एम रिपीटिंग इट अगेन, डाऊट्स असतील क्लिअर तेव्हाच त्याच सेशनला क्लिअर करून घ्यायचे, म्हणजे आपण नेक्स्ट सेशनला आपण मूव्ह करू शकतो. ओके. सो थँक्यू ऑल, विल मीट इन आवर नेक्स्ट सेशन. थँक्यू.